मुंबई हायकोर्टानं एमसीएवर मिश्किल टिप्पणी केलेली आहे। एमसीएच्या स्वयंपाकघरात झुरळ आढळलेलं आहे, माशा आहेत। कोर्टाने एफडीएला नव्या तपासणीचे निर्देश दिलेले आहेत। मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या वांद्रे कुर्ला संकुलातील खाद्यपदार्थ केंद्राच्या स्वयंपाकगृहामध्ये झुरळ आणि माशांचा प्रादुर्भाव आढळल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयानं मंगळवारी एमसीएला एक गुगली टाकली। क्रिकेटपटूंना ते नॉनव्हेज चहा प्यायला देतायत हे माहीत नव्हतं, अशी मिश्किल टिप्पणी न्यायालयानं केलेली आहे। खाद्यपदार्थ केंद्राची स्वच्छता करून घ्या असे निर्देशही त्यांनी दिलेत। अन्न आणि औषध प्रशासनानं या केंद्राची नव्यानं तपासणी करावी असंही न्यायालयानं म्हटलंय। एमसीएच्या आवारातील 5 रेस्टॉरंट्स आणि खाद्यपदार्थ केंद्राचे परवाने अन्न सुरक्षेच्या उल्लंघनामुळे एफडीएनं निलंबित केलेत। या कारवाई विरोधात एमसीएनं उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती आणि त्यावर न्यायालयानं ही टिप्पणी केली आहे।